तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आपला आजचा व्हिडिओ हा हॅपी बर्थडे स्पेशल व्हिडिओ एडिटिंग आहे आणि तो 3D इफेक्ट म्हणजे 3D कन्सेप्टवर आहे। तर भावांनो, असा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व विना स्किप करता बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला असा सेम व्हिडिओ बनवता येईल। त्यानंतर भावांनो, ह्या व्हिडिओमध्ये वापरलेले सर्व मटेरियल मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे आणि त्या मटेरियलला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला तो पासवर्ड भेटेल। आणि जर तुम्हाला हे सर्व मटेरियल फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथे मी हे सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत असतो। तर चला, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, ईदचे शुभम। वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, ईदचे शुभम। व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर फर्स्ट टाइम असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। तर भावांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मशीन ह्या ॲपची गरज पडणार आहे आणि ते सुद्धा लेटेस्ट व्हर्जन्स 4.0। जर तुमच्याकडे ह्या ॲप नसेल तर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर एक डाउनलोड लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे ॲप इझिली डाउनलोड करू शकता। त्यानंतर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून मी दिलेला बीटमार्क प्रोजेक्ट व बर्थडे प्रोजेक्ट आणि इफेक्ट प्रोजेक्ट हे दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला ते पासवर्ड टाकून इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर तुम्हाला बर्थडे प्रोजेक्ट हा ओपन करून घ्यायचा आहे, तर तुम्हाला तो असा दिसेल। त्यानंतर तुम्हाला मी दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे, तर बघू शकता हा वाला। त्यानंतर तुम्हाला या बॅकग्राऊंडच्या लेअरला पूर्ण असं खाली खेचून घ्यायचं आहे व पुन्हा बॅकग्राऊंडच्या लेअरवर क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करून इथून 2 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला ते 90 डिग्री रोटेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर ते 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया याच्यावर क्लिक करून असा व्हिडिओ झूम करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण प्रोजेक्टवर बसवून घ्यायचा आहे। त्यानंतर भावांनो, आता तुम्हाला सिंपली आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवर यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे, पुन्हा आपल्या प्रोजेक्टवर येऊन या 3ही PNGला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर बघू शकता त्यानंतर तुम्ही ज्याचा म्हणजे बर्थडे व्हिडिओ बनवणार आहे त्याची डेट इथे टाकून घ्यायची आहे, जे असेल ते, आणि महिनासुद्धा। तर डेमोसाठी मी इथे मार्च करतो, तर बघू शकता। आणि डेटसुद्धा तुम्हाला जे असेल ते ठेवून घ्यायचे आहे, तर मी ते 06 ही ठेवतो व तुम्हाला थोडंसं इथे अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यावं लागेल। नंतर तुम्हाला सिंपली जिथून डेट चालू झाली आहे तिथे यायचं आहे व तुम्ही ज्याचा व्हिडिओ बनवणार आहात त्याचा रिमूव्ह म्हणजे बॅकग्राऊंड नसलेला फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर बघू शकता असा व याला पूर्ण प्रोजेक्टवर अप्लाय करायचा आहे। त्यानंतर जर तुम्हाला हा फोटो फिरवायचा असेल तर मिरर इफेक्ट लावायचा आहे,
म्हणजे फोटो फिरेल। तर बघू शकता अशा प्रकारे व याला थोडं इकडं असं खेचून घ्यायचं आहे। त्यानंतर भावांनो पुन्हा आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवर यायचं आहे व येथून हा कॅमेराचा इफेक्ट ची लेयर कॉपी करून घ्यायची आहे व आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन याला पेस्ट करायचं आहे। त्यानंतर इथे क्लिक करून हा ऑप्शन तुम्हाला इनेबल करायचा आहे। तर बघू शकता व राहिलेला पार्ट तुम्हाला असा कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर तुम्हाला इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया अशाच एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।